संडासाच्या जागी दुखते, रक्त जातं, जळजळ होते, खाज येते आणि संडासला होतच नाही, हा त्रास जर तुम्हाला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की हा त्रास का होतो, कसा होतो, डॉक्टरांकडे कधी जायचं, कशा प्रकारे याचे उपाय करायचे, हे सगळा डिटेल या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर सुशांत नागरेकर, आयुर्वेद तज्ञ. गेले 15 वर्ष झाले आयुर्वेदाची प्रॅक्टिस मुंबई येथे करत आहे. आमचं क्लिनिक ठाणे, नवी मुंबई, दादर आणि पुणे या ठिकाणी आहे. मित्रांनो, मी मुद्दामून तुम्हाला लक्षणं सांगितली. संडासाच्या जागी दुखणं, रक्त जाणं, खाज येणं आणि कॉन्स्टिपेशन किंवा कडक संडास होणं. अनेक वेळेला संडासाच्या जागी काही त्रास झाला की आपण त्याला म्हणतो की मूळव्याध झालेला आहे. पण याच्यामध्ये 3 कॅटेगरी असतात. पहिली कॅटेगरी म्हणजे जी सुरुवात असते ती असते फिशरची, म्हणजे परिकर्तिका. संडासाच्या जागी कडक संडासला होते आणि त्या ठिकाणी स्किनला इजा होते. ही इजा ज्या वेळेला होते त्यावेळेला तिथून रक्त जाणं, तिथे दुखणं, आता साहजिकच आहे, जिथे जखम होते तिथे दुखणं हे होणारच, तिथे दुखणं हा प्रकार असतो. तर हा जर प्रकार तुम्हाला असेल तर हा लवकरात लवकर विदाऊट ऑपरेशन ट्रीट करण्याची शक्यता असते आणि बऱ्यापैकी ह्याच्यातून बाहेर पडणं सोपं असतं. अगदी 48 तासामध्ये हा त्रास कमी होऊ शकतो. ह्याच्या पुढे जर आपण हे ट्रीट नाही केलं, तसंच राहिलं, बऱ्याच वेळेला याचे काही सिम्पटम्स येतही नाही. संडास झाले की थोडीशी जळजळ होते आणि बस, रक्त जात नाही, दुखत नाही, काही होत नाही. पण हा त्रास तिथे असतो आणि त्यामुळे प्रॉब्लेम हा होतो की तिथे हळूहळू ग्रोथ व्हायला लागते आणि मग तो आजार पुढच्या स्टेजला जातो आणि तिथे तयार होतो मूळव्याध. मूळव्याध जो असतो ना, तो असतो पाईल्स. पाईल्स म्हणजे काय, तर तिथे सेंटिनाइल पाईल्स येतात किंवा थ्रोम्बोस पाईल्स येतात. थ्रोम्बोस पाईल्स म्हणजे ज्या अंकुरांमध्ये, म्हणजे गुद अंकुर जो असतो, अर्श म्हणतात त्याला, त्याच्यामध्ये रक्त जमा असेल, साकळलेलं असेल तर ते थ्रोम्बोस पाईल्स असतात. आणि रक्त नसेल, फक्त मांसल भाग असेल तर तो सेंटिनाइल पाईल्स असतात. आता हा जो त्रास असतो ना, हा त्रास बऱ्याच वेळेला औषधाने कमी होत नाही. पण तिथे जर दुखत असेल, रक्त जात असेल, खाज येत असेल, हे सगळे त्रास फक्त औषधाने आणि आहाराने कमी होऊ शकतात. पण ज्या वेळेला हे सेंटिनाइल पाईल्सचे टॅग येतात, हे मोठे वाढतात, 2-3 वाढतात, त्यावेळेला संडासला व्हायला खूप त्रास होतो आणि याच्यामुळे पोटामध्ये गॅसेस होणं, डोकं दुखणं, ऍसिडिटीचा त्रास होणं असे प्रकार सुद्धा होऊ शकतात. तर हे यासाठी आपल्याला सर्जरीला जाणं गरजेचं असतं. तिसरा प्रकार आता ह्याच्यामध्ये आणखीन एक असतो की याच्यामध्ये बरेच वेळेला पाईल्स होणार नाही, काही होणार नाही, पण फिशर जे असतात ना, त्याचं रूपांतर कधी कधी त्याच्यामधून जखम एवढी खोल व्हायला लागते की ती पाईपलाईन सारखी आतमध्ये घुसत जाते आणि त्याला म्हणतात फिस्टुला. आता फिस्टुला जो असतो ना, तो लक्षात घ्या की फिशर आणि फिस्टुला ह्या दोघांमध्ये काय फरक आहे. फिस्टुला म्हणजे भगंदर सुद्धा त्याला म्हणतात. फिस्टुलामध्ये काय होतं की त्याच्यामध्ये पस फॉर्मेशन होतं आणि ती जखम आणखीन खोल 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 जाते. फिस्टुला जो असतो ना, तो औषधाने जर कमी प्रमाणात असेल तर भरण्याची शक्यता असते, नाहीतर त्याला क्षारसूत्रसारखे उपाय करणं गरजेचं असतं. तर अशा ह्या 3 कॅटेगरी आहेत. त्याच्यामध्ये पाईल्स आणि फिस्टुलासाठी आपल्याला डॉक्टरांची भेट घेणं गरजेचं असतं आणि फिशरसाठी सुद्धा डॉक्टरांची भेट घेणं गरजेचं असतं. कारण संडासच्या जागी जर ते दुखायला लागलं आणि पेन झालं तर ते असह्य पेन असतं. माझ्याकडे असेच एकदा रुग्ण आले होते 10 वर्षापूर्वी. माझं जे पहिलं क्लिनिक होतं नेरूळमध्ये, नवी मुंबईमध्ये, त्या ठिकाणी एक रुग्ण आले होते आणि त्या एवढ्या रडत होत्या की अक्षरशः मला सुद्धा भीती वाटायला लागलेली की त्या एवढ्या रडत आहेत. कारण माझी प्रॅक्टिस त्यावेळेला सुरुवातीचीच प्रॅक्टिस होती. त्या मला म्हणाल्या की डॉक्टर, माझं हे दुखणं थांबवा, नाही तर मी आत्ताच्या आत्ता रेल्वे खाली जीव देते. ह्या भाषेत त्या बोलल्या. त्यावेळेला मला अक्षरशः भीती वाटली होती की असं काय आहे. त्यावेळेला त्यांना मी औषधं दिली आणि त्यांना सांगितलं की संध्याकाळी मला एकदा दाखवा, आपण पहिलं दुखणं थांबूया, मग पुढे जाऊया. तर त्यांना ते दुखणं काही प्रमाणामध्ये थांबलं, त्यांना बरं वाटलं. मग पुढे त्यांचे आम्ही उपचार केले, त्यांना डाईट सांगितला, औषधं दिली आणि मग त्यांचा त्रास पूर्णपणे कमी झाला. हा जो त्रास होता ना, हा फिशरचा त्रास होता. आता यामध्ये मी तुम्हाला काही उपाय सांगणार आहे, ते लक्ष द्या. तुम्हाला या त्रासासाठी डॉक्टरांकडे जाऊन कन्सल्ट करून त्यांचे उपाय घेणं गरजेचंच आहे. पण त्या जोडीला आहारामध्ये काय घ्यायचं आणि घरगुती काही उपाय त्या जोडीला काय करायचे हे मी तुम्हाला सांगणार आहे. फिशरमध्ये 2 प्रकार असतात. एक म्हणजे जुलाब होता
आणि दुसरं म्हणजे कॉन्स्टिपेशन होतं. जुलाब जर होत असतील, फिशर असेल आणि जुलाब होत असतील, तर अशा वेळेला डाळिंबाचं ज्यूस अतिशय उपयुक्त पडतं. डाळिंबाच्या ज्यूसमध्ये सैंधव टाकायचं, मिक्स करायचं आणि ते घ्यायचं. त्याच्याने जुलाब काही प्रमाणामध्ये कमी होतात आणि त्रास कमी होण्याची शक्यता असते. दुसरा उपाय, त्याच ठिकाणी जिरं असतं ते पाण्यामध्ये उकळून त्याचं पाणी जेवताना मध्ये मध्ये थोडं थोडं प्यायचं. असं केल्याने जुलाब जे असतात ते थांबण्यासाठी मदत होते आणि नॉर्मल संडासला होतं. कारण वारंवार ज्यावेळेला जुलाब होत असतात त्यावेळेला सुद्धा संडासच्या जागी कट जाऊन जखम होण्याची शक्यता असते. आता दुसरा जो प्रकार असतो ज्याच्यामध्ये कडक संडासला होत असतं, त्यावेळेला काय करायचं, तर कडक संडासला ज्या वेळेला होत असतं ना त्यावेळेला हार्ड स्टूल होते आणि ती संडासच्या मार्गातून बाहेर पडण्यासाठी प्रचंड जोर लावावा लागतो आणि तिथे मग पुन्हा जखम होते. तर अशा वेळेला एक सोपा उपाय आहे, तो म्हणजे 1 चमच तूप आणि सैंधव मीठ जेवणाच्या मध्यभागी घ्या आणि संडासाला कडकपणा घालवण्यासाठी पहिला प्रयत्न करा. हा एक उपाय तुम्ही घरच्या घरी करू शकता. त्याचबरोबर संडास ही कडक न होण्यासाठी आणि आपल्याला काही लॅक्झेटिव्ह औषध घेण्याची सुद्धा गरज लागायला नको. कारण लॅक्झेटिव्ह औषध जर तुम्ही घेतलं, म्हणजे संडास पातळ होण्यासाठी जर औषध घेतलं आणि ते वारंवार जर चालू ठेवलं, तर आतड्यांची ताकद कमी होण्याची शक्यता असते. मग अशा वेळेला तुपाचं सेवन जर तुम्ही जेवणाच्या मध्यभागी केलं तर पोट साफ होण्यासाठी आणि कडक संडासला सॉफ्ट करण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर 20 काळ्या मनुका रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवायच्या. सकाळी उठल्याच्या नंतर त्याच मनुका त्याच पाण्यामध्ये क्रश करायच्या. क्रश करून झाल्याच्या नंतर ते पाणी गाळून घ्यायचं आणि ते पाणी पूर्ण पाणी प्यायचं. हे केल्याने सुद्धा स्टूल हलकसं सॉफ्ट होण्याची शक्यता असते. त्याचबरोबर या त्रासामध्ये रक्तामध्ये हीट वाढलेली असते आणि ही हीट वाढल्या कारणाने संडासच्या जागी जळजळ होणं, ब्लिडिंग होणं हे प्रकार होत असतात. तर मनुकांमुळे हे प्रकार कमी होण्याची शक्यता असते. तिसरा उपाय यामध्ये तुम्ही आणखीन एक करू शकता, पण तो सुद्धा तुपाबरोबरच करायचा आहे. तो म्हणजे खजूर आणि मनुका दोन्ही एकत्र करून त्यांचा कोळ बनवायचा. कोळ बनवून तो गाळायचा. गाळून झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये 1 चमच तूप टाकायचं आणि ते जेवणाच्या अगोदर घ्यायचं. हे सगळे उपाय करू नका, ह्याच्यातला एक उपाय करा आणि त्याचबरोबर तुमच्या डॉक्टरांची ट्रीटमेंट जी काही चालू असेल ते तुम्ही चालू करा. बरेच वेळेला हे त्रास पुन्हा पुन्हा होत असतात. एकदा झालं बरं, थोड्या दिवसांनी परत होतं. मग अशा वेळेला यामध्ये बस्ती नावाची जी पंचकर्माची चिकित्सा आहे ती करणं खूप उपयुक्त ठरतं आणि हा त्रास परत परत मग होत नाही. मित्रांनो, फिशरला जर व्यवस्थित ट्रीट केलं नाही तर त्याचं रूपांतर पाईल्समध्ये होऊ शकतं आणि फिशरला व्यवस्थित ट्रीट केलं नाही तर त्याचं रूपांतर फिस्टुलामध्ये सुद्धा होऊ शकतं आणि मग त्यावेळेला आपल्याला सर्जरीशिवाय पर्याय नसतो. म्हणून जर तुम्हाला पहिल्याच वेळेला जर त्रास वाटत असेल तर ताबडतोब याचे सिरियस होऊन उपचार घ्या, जेणेकरून हा आजार पुढेच जाणार नाही. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा.